हॅलो फ्रेंड्स, तर तुम्हाला स्क्रीनवरती हा टॉप दिसत असेल तर हा टॉप पांढरा आहे. तर आज आपण याला ऑरेंज कलर करणार आहोत. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे आपण कसा कलर करणार आहोत ते. तर इथे मी पाणी घेतलेले आहे. तर मी ते ड्रेसच्या मापात पाणी घेतलेले आहे आणि हे पाणी आपण आता गरम करून घेणार आहोत. तर आपल्याला हे पाणी कडक गरम करून घ्यायचे आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपले पाणी कडक गरम झालेले आहे, वाफ पण निघत आहे. आपल्याला इथे यामध्ये एवढं मी मीठ घेतलेलं आहे ते टाकायचे आहे आणि नंतर आपल्याला पाहिजे असा कलर घ्यायचा आहे आणि एवढा टाकायचा आहे आणि अजून 10 ते 20 मिनिटं गरम करून घ्यायचं आहे. तर इथे आपले पाणी कडक उकळून झालेले आहे आणि आता आपल्याला जो आपला ड्रेस किंवा टॉप आहे ना, तो एका स्वच्छ पाण्यामध्ये असा भिजवून घ्यायचा आहे. आणि पाण्यातून भिजवून काढल्यानंतर आपल्याला यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे आणि नंतर कलरच्या पाण्यामध्ये असं टाकायचं आहे. हे असं सगळं भिजवून घ्यायचं आहे. आणि आपण असं भिजू घातल्यानंतर आपल्याला 40 ते 50 मिनिटं ठेवायचे आहे आणि 5-5 मिनिटाला आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता 5 मिनिटानंतर आता कलर लागायला सुरुवात झालेली आहे. तर 15 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे कॉटनचे कापड असल्यामुळे याला गडद कलर लागला आहे. हे थोडंसं सिल्कमधून वेगळं आहे त्यामुळे याला लवकर लागणार नाही. अजून आपल्याकडे 30 मिनिटे आहेत. तर 30 मिनिटांनंतर अजून कलर लागेल आणि आपल्याला असं 5-5 मिनिटाला हलवत जायचे आहे. तर आपली 40 ते 50 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता हे आपले जे आतली कॉटनचे अस्तर होते ते किती कलरफुल झालेले आहे. आता हा जो आपला बाहेरचा कलर आहे का तो जरा राहिलेला आहे पांढरा, कारण ते कापड थोडे वेगळे सुतातले होते. तर आता आपल्याला हे वाळायला घालायचे आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता हा ड्रेस मी वाळायला घातलेला आहे आणि आपले कापड तिथे असल्यामुळे वेगळ्या सुतातले असल्यामुळे त्याला नीट कलर झालेला नाही. तर तुम्ही कधीही कोणत्याही कपड्याला कलर करताना कॉटनचे कापड घेऊ शकता. तर तसा चांगला कलर झालेला आहे, पण एवढा पण गडद झालेला नाही. आणि राहिलेल्या पाण्यामध्ये मी एक कॉटनच्या सुतातला एक टॉप घातलेला आहे कलर करण्यासाठी. तर मी तुम्हाला तो पण दाखवते. तर मी नंतरच्या व्हिडिओत हा टॉप कसा कलर झालेला आहे ते दाखवते आणि हा पण ड्रेस मी नंतरच्या व्हिडिओमध्ये सुकल्यानंतर चांगला दाखवते. आणि तो टॉप पण कलर होईल बघा, तो कॉटन कलरचा आहे ना. आणि ह्याला मी अस्तर कॉटनचे लावले होते तर ते खूपच केशरी झालेले आहे. आणि हा ड्रेस पण म्हणजे पांढऱ्यापेक्षा थोडाफार केशरी झालेला आहे, छान वाटतो पहिल्यापेक्षा. तर तुम्हाला तो कलर जे आहे का कापडाचा कलर ते तुम्हाला जनरल स्टोअरमध्ये मिळू शकतात. आणि अजून असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. थँक्यू. आणि लाईक आणि शेअर पण करा.